तुम्हालाही होतोय का ॲलर्जिक सर्दीचा त्रास? ॲलर्जिक सर्दी म्हणजे नक्की काय हे आज आपण जाणून घेऊ. आता एखादं ॲलर्जन आपल्या शरीरात श्वासामार्गे किंवा मुखावाटे जर ते आपल्या शरीरात गेलं तर आपल्याला त्याचा एक रिस्पॉन्स शरीराद्वारे मिळत असतो, की जसं की आपली बॉडी रिॲक्ट करते ते ॲलर्जन शरीराच्या बाहेर काढण्यासाठी आपल्याला शिंका यायला लागतात, आपल्या डोळ्यातून पाणी गळायला लागतं, डोळे चुरचुरायला लागतात किंवा आपल्या घशाला नाकाला खाज यायला लागते. अशी वेगवेगळी सिम्पटम्स आपल्याला दिसायला लागत असतात. आता जेव्हा तुम्हाला कळतं की तुम्हाला ही ॲलर्जिक सर्दी आहे, आता कॉमन कोल्ड अँड ॲलर्जिक रायनायटिसमध्ये आपण डिफरन्स कसा करू शकतो? तर आता कॉमन कोल्ड असेल तर ती 4-5 दिवस राहील, औषधं घेतल्यावर कमी होईल आणि ती नंतर मे बी आपल्याला 4 ते 5 महिन्यानंतर परत होईल. पण ॲलर्जिक रायनायटिसमध्ये तसं होत नसतं किंवा ॲलर्जिक सर्दीमध्ये तसं होत नसतं. तुम्ही औषधं घेता, तात्पुरती ती सर्दी कमी होते आणि परत औषधं थांबवली की ती सर्दी चालू होत असते. म्हणजे तेव्हा तुम्हाला कळायला लागतं की कुठेतरी आपल्याला ॲलर्जिक रायनायटिसचा त्रास होत असतो आणि तेव्हा डॉक्टरांना वेळेवर दाखवणं गरजेचं असतं. कारण काय, अशी जी सर्दी आहे त्याची जर योग्य वेळ ट्रीटमेंट न केली गेली तर अशा पेशंट्समध्ये दिसून येतं की अगदी 12-12 महिनेसुद्धा त्यांना ही सर्दी असते आणि त्यांना उगीच हा त्रास होत असतो. पण योग्य वेळी योग्य ट्रीटमेंट न घेतल्यामुळे त्यांना हा त्रास सहन करावा लागत असतो आणि पुढे जाऊन ह्याचं अस्थमामध्ये सुद्धा रूपांतर होण्याचे चान्सेस असतात. म्हणून ह्या गोष्टीची वेळेवर काळजी घेणं गरजेचं असतं. आपल्या शरीरात जर हिस्टामाइनचं सिक्रेशन जास्त होतं किंवा आपल्याला ॲलर्जी आहे, त्यावेळेस जेव्हा आपण IgE लेवल्स चेक करतो किंवा ESR चेक करतो, तो वाढलेला असतो, IgE लेवल्स वाढलेल्या असतात किंवा इओसिनोफिल्सचा काउंटसुद्धा वाढलेला असतो. कधी कधी CRP टेस्ट केली तर त्याचासुद्धा काउंट वाढलेला असतो. सो हे जे काही मेजरमेंट्स आहेत त्या आपल्याला काउंट्स योग्य होणं परत गरजेचं असतं. मेनली ह्याच्यात काय आहे तर एक रायनायटिसमध्ये काय प्रॉब्लेम होतो तर आपल्या शरीरामध्ये इथे जी सूज आलेली असते किंवा नासा मार्ग जो आहे तिथे आपल्याला सूज आलेली असते. सो ती सूज जाणंसुद्धा गरजेचं असतं आणि आपली इम्युनिटी वाढणंसुद्धा गरजेचं आहे. म्हणजे असे भरपूर पेशंट आहेत की खूप औषधं करून येतात, रासायनिक औषधं करून मग माझ्याकडे येत असतात किंवा आपल्या तनुच्या क्लिनिकला येत असतात आणि मग तेव्हा त्यांना जेव्हा कळतं की आयुर्वेदिक औषधांनी ही सर्दी बरी होऊ शकते किंवा ह्याने आपल्याला बरं वाटू शकतं, सो त्यांना ते आश्चर्य वाटतं की अरे हे नक्की कसं काय घडलं. सो तुम्हालाही जर ॲलर्जिक सर्दीचा त्रास होत असेल आणि तन्वीची ट्रीटमेंट नक्की कुठली घ्यावी हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर जरूर कमेंट करा किंवा आम्हाला DM करा. मी तुम्हाला नक्की व्यवस्थित त्याच्यासाठी गायडन्स देईन की तुम्ही त्याच्यासाठी नक्की कुठलं औषध घेणं तन्वीची गरज आहे.